कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। मराठी भाषा विभागाच्या वतीने पुणे शहरातील फर्ग्युसन महाविद्यालय येथे आयोजित करण्यात आलेल्या तिसऱ्या विश्व मराठी संमेलनामध्ये ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांना विश्व मराठी साहित्य संमेलन भूषण पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आलं। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, उपसभापती डॉक्टर नीलम गोरे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला। या निमित्ताने जगभरातून आलेल्या मराठी भाषिकांसमोर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली। अभिजात भाषा पाठपुरावा समितीचे सदस्य ज्ञानेश्वर मुळे, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे, लक्ष्मीकांत देशमुख, संजय नाहर आणि रवींद्र शोभणे यांचा विशेष सन्मान यावेळी करण्यात आला। तसंच ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांना विश्व मराठी साहित्य संमेलन भूषण पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आलं। कौशल्य विकास विभागाचे सिद्ध या डिजिटल ॲपचे उद्घाटन देखील यावेळी करण्यात आलं। मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर होणार आहे पहिलंच विश्व मराठी संमेलन आहे। मराठी भाषेला हा दर्जा दिल्याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानण्यात आले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।